सम्राट आपल्या वाढलेल्या धडधडीसह सुहाणीला प्रपोज करण्यासाठी आपल्या खोलीकडे जात होता आणि आज तर त्याच्या चेहऱ्यावर मोठं हसू होतं. नोकर त्याच्याकडेच पाहत होते. त्याच्या त्या हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून ते सगळेच हैराण झाले होते. पण सम्राटला त्याचं काहीच वाटत नव्हतं. कोण बघते, कोण काय विचार करेल याचा त्याला काहीच फरक पडत नव्हता. त्याला फक्त सुहाणीशी काम होतं. तिच्याकडे जाऊन आपल्या प्रेमाची कबुली द्यायची होती. धडधडत्या हृदयाने त्याने दरवाजा उघडला. नेहमीप्रमाणे त्याची नजर सुहाणीला शोधू लागली. पण ती तिथे असती तरच दिसली असती ना. खोली रिकामी होती. ही कुठे गेली? तो मनात म्हणाला. मग त्याने स्टडी रूममध्ये पाहिलं, वॉशरूममध्ये पाहिलं, पण सुहाणी तिथेही नव्हती. सम्राटला खूप आश्चर्य वाटलं. त्याने आपला ऑफिस बॅग, गुलाबाचा बुके आणि चॉकलेटचा बॉक्स टेबलवर ठेवला आणि मग बाहेर येऊन सुहाणीला शोधू लागला. त्याने पूर्ण घर पालतं घातलं, पण ती त्याला कुठेच दिसली नाही. आराधनाजी किचनमधून त्याच्याकडे पाहत होत्या. त्यांना समजलं होतं की तो सुहाणीला शोधत आहे. ते पाहून त्यांच्या ओठांवर हलकसं हसू उमटलं. शेवटी सम्राट त्यांच्या जवळ आला आणि कसलीही पर्वा न करता थेट विचारलं, "आई, सुहाणी कुठे आहे? ती कुठेच दिसत नाहीये." आराधनाजी म्हणाल्या, "पण तू का विचारतोयस? तुला काय काम आहे तिच्याशी? तसंही तू तर तिच्याशी बोलतही नाहीस." सम्राट अधीर होऊन म्हणाला, "प्लीज सांगा ना, सुहानी कुठे आहे?" आराधनाजी त्याची बैचेनी लगेच ओळखतात. त्या काम करतच म्हणाल्या, "ती तिच्या घरी गेली आहे बेटा. म्हणाली काही दिवस तिथेच राहणार आहे." हे ऐकता सम्राटला खूप राग आला. तो काही न बोलता सरळ बाहेर निघाला आणि वेगाने गाडी घेऊन सुहाणीच्या घरी जाण्यासाठी निघाला. गाडी चालवत तो रागाने स्वतःशीच पुटपुटत होता, "ही मुलगी ना नेहमी माझ्यापेक्षा एक पाऊल पुढेच असते. मान्य आहे ती माझ्यावर रागावली आहे, पण घर सोडून जाण्याचा काय अर्थ? मी इथे तिच्यासमोर प्रेम व्यक्त करायला तडफडतोय आणि ती मला इग्नोर करते. हद्द आहे." तेवढ्यात त्याच्या कानात सुहाणीचा आवाज घुमला, "हद्द नाही, बेहद्द आहे तुमच्यावरचं प्रेम." त्याने बाजूला पाहिलं तर त्याला आपल्या शेजारी सुहाणी बसलेली दिसते. ती त्याच्याकडे पाहून डोळा मारते. सम्राट तिच्याकडे हात पुढे करतो आणि ती अचानक गायब होते. तो स्वतःशीच म्हणतो, "ओ गॉड, वेडं केलं या मुलीने मला. बट आय लव्ह हर." हे म्हणत तो स्वतःच थोडा लाजला आणि त्याचा रागही शांत झाला. थोड्याच वेळात त्याची गाडी सुहाणीच्या घरासमोर येऊन थांबली. इकडे सुहाणीलाही कुठे शांतता होती. ती उदासपणे आपल्या खोलीत बसली होती. ती तिथे असूनही तिथे नव्हतीच. तिचं शरीर तर तिथे होतं, पण मन, हृदय, आत्मा सगळं सम्राटकडेच राहिलं होतं. ती मनात विचार करत होती, "मी त्याच्यापासून दूर राहायचं ठरवलं आहे, पण खरंच राहू शकेन का?" तिच्या डोळ्यात पुन्हा अश्रू दाटतात. घराचं मुख्य गेट उघडच होतं. सम्राट सरळ आत गेला. सुहाणीच्या घरचे सगळे बाहेरच्या ओट्यावर बसले होते. सम्राटने सगळ्यांना नमस्कार केला. त्याला पाहून सगळेच आश्चर्यचकित झाले. "अरे जावई बापू, या ना, तिथे का उभे आहात? आत या." सुहाणीची आजी म्हणाली. सम्राट त्यांच्या जवळ गेला आणि एक एक करून सगळ्यांचे पाय स्पर्श केले. यावेळी तर सगळ्यांनाच धक्का बसला. कारण मागच्या वेळी जेव्हा सम्राट घरी आला होता तेव्हा तो कुणाशी नीट बोललाही नव्हता आणि आज सगळ्यांशी इतक्या प्रेमाने वागत होता. मग सम्राटने विचारलं, "सुहाणी कुठे आहे आजी?" आजी म्हणाली, "ती वरच्या खोलीत आहे. तुम्ही बसा, मी तिला बोलावते." "नाही आजी, मी स्वतःच वर जातो." असं म्हणत तो जलद पावलांनी जिना चढू लागला. सुहाणीची आई आश्चर्याने म्हणाली, "मी काही स्वप्न तर पाहत नाहीये ना? हे खरंच आपले जावई बापू आहेत की कोणी दुसरंच?" इकडे सम्राट वाढलेल्या धडधडीसह सुहाणीच्या खोलीचं दार उघडतो आणि हळूच आत जातो. सुहाणी त्याच्या विचारांमध्येच हरवलेली होती. तिला आजूबाजूला काय चाललं आहे ह्याचं काहीच भान नव्हतं. ती पलंगावर उलटी पडली होती. हातात मोबाईल होता आणि त्यात सम्राटचाच फोटो पाहत होती. त्याच्या येण्याची तिला काहीच जाणीव नव्हती. सम्राट हळूच तिच्या मागे जातो आणि त्याला दिसतं की ती त्याचाच फोटो पाहते. हे पाहून त्याच्या मनात तिच्यासाठी खूप सारं प्रेम उफाळून आलं. तो हलक्या आवाजात म्हणाला, "इतकं मिस करतेस तर इथे का आलीस?" असं म्हणत तो तिच्या जवळ बसला. त्याचा आवाज ऐकता सुहाणी दचकली. तिने लगेच चेहरा वळून बाजूला पाहिलं आणि सम्राटला पाहून थक्क झाली. सम्राटचं चक्क असं तिच्यासमोर येणं सुहाणीला काही पचत नव्हतं. ती लगेच उठून बसली आणि घाबरत म्हणाली,
तुम्ही इथे काय करताय? सम्राट हसत म्हणाला, का? मी येऊ शकत नाही का? त्याच्या या प्रेमळ अंदाजाने सुहाणीचं तोंड उघडच राहतं. एक तर सम्राट, त्यात तो हसतही होता आणि वरून इतक्या प्रेमाने बोलतही होता. ही गोष्ट तिला हैराण करत होती. ती अजून डोळे मोठे करून त्याच्याकडेच पाहत होती. सम्राट तिच्या हातावर हात ठेवत म्हणाला, चल घरी जाऊया सुहानी. पहिल्यांदा सम्राटने तिला नावाने हाक मारली होती, नाहीतर तो नेहमी ए मुली असंच म्हणायचा. एक क्षणासाठी सुहाणी त्याच्या आवाजात हरवते, पण लगेच तिला वाटतं हे सगळं फक्त त्याची सहानुभूती आहे आणि ते तिला अजिबात मान्य नव्हतं. ती कठोरपणे म्हणाली, मला कुठेच जायचं नाही, तुम्ही इथून जा. असं म्हणत ती उठली आणि खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. सम्राट मनातच म्हणाला, कधी कधी ही अगदी लहान मुलीसारखी वागते. मग तो म्हणाला, ठीक आहे, सॉरी, मला तुझ्यावर राग काढायला नको होता. सुहाणीने मध्येच त्याला थांबवत म्हटलं, मला नकोय तुमची सॉरी आणि तुमची सहानुभूतीही नाही, समजलं? आता जा इथून. तिने चेहरा वळवला आणि ते सम्राटच्या रागाला हवा द्यायला पुरेसं होतं. तो तिच्या जवळ गेला आणि तिचा हात पकडून तिला आपल्या जवळ ओढत म्हणाला, ही सहानुभूती नाहीये, समजलीस? आणि 2 दिवसापासून पाहतोय मी, तू मला इग्नोर का करतेस? सुहाणी रागाने म्हणाली, माझी मर्जी, तुम्हाला काय? सम्राटलाही राग आला. तो चिडून म्हणाला, हे सगळं काय चाललंय सुहानी? तू इथे का आलीस? सुहाणी त्याच्याच टोनमध्ये म्हणाली, माझ्या घरी यायला मला कोणाची परवानगी लागते का? आणि तुमची तर अजिबातच नाही. सम्राट तिचा हात पकडत म्हणाला, चल माझ्यासोबत. ती हात झटकत म्हणाली, का येऊ मी तुमच्यासोबत? सम्राट चिडून म्हणाला, कारण मी सांगतोय, मला तुझ्याशिवाय काहीच बरं वाटत नाहीये. खूप बेचैनी होते. बस तू माझ्यासोबत चल. सुहाणी त्याच्याकडे पाहत म्हणाली, का? का बरं वाटत नाही? का बेचैनी होते? मी कोण आहे तुमची? माझ्या असण्या नसण्यानं काय फरक पडतो तुम्हाला? सम्राट जोरात ओरडला, फरक पडतो. सुहाणीही त्याच्यावर ओरडली, का फरक पडतो? सम्राट तिचे दोन्ही खांदे पकडत म्हणाला, बिकॉज आय लव्ह यू. हे ऐकता सुहाणीचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. ती आपल्या मोठ्या डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप करत फक्त सम्राटकडेच पाहत राहिली. जणू त्याच्या शब्दांवर विश्वास ठेवण्याचा प्रयत्न करत होती. जणू तिने काहीतरी चुकीचं ऐकलं आहे असं तिला वाटत होतं. सम्राटने तिचा चेहरा वाचला. त्याला समजलं, सुहाणीसाठी हे सगळं एखाद्या धक्क्यापेक्षा कमी नाही. जो सम्राट नेहमी प्रेम नाकारत होता, तोच आज आय लव्ह यू म्हणत होता. तर विचित्र तर वाटणारच. मग सम्राट तिचा चेहरा आपल्या हातात घेत म्हणाला, विश्वास ठेव, हेच खरं आहे. सुहाणीची धडधड वाढली. ती सम्राटच्या डोळ्यात पाहत होती आणि सम्राट तिच्या डोळ्यात. पण पुढच्या क्षणी तिला सम्राटचे जुने शब्द आठवले, माझ्या आयुष्यात जबरदस्ती का येतेस तू? दूर निघून जा, कुठेही जा, पण माझ्यापासून दूर जा. हे आठवताच तिच्या डोळ्यात पाणी आलं. तिने लगेच सम्राटचे हात झटकले आणि रागाने खिडकीजवळ जाऊन उभी राहिली. सम्राट तिच्या या वागण्याने थोडा आश्चर्यचकित झाला, पण लगेचच त्याला तिच्या मनात काय चालले ते समजलं. सुहाणी त्याच्याकडे पाठ करून उभी होती, पण तिचं सगळं लक्ष सम्राटकडेच होतं. सम्राट हळूहळू तिच्या जवळ गेला. तो जवळ येताच सुहाणीची धडधड पुन्हा वाढली. तो तिच्या अगदी मागे जाऊन तिच्या कानाजवळ हलक्या आवाजात म्हणाला, आता माझ्या प्रेमालाही तू सहानुभूतीचंच नाव देशील ना? सम्राटच्या तोंडून स्वतःच्या मनातलं ऐकून सुहाणी दचकली. तिच्या मनात हलचल झाली, पण लगेचच स्वतःला सावरत ती म्हणाली, हो, चुकीचं काय आहे त्यात? 2 दिवसापूर्वी तुम्हीच ओरडत होतात की माझ्या आयुष्यातून निघून जा, आणि आता अचानक प्रेम झालं. याला सहानुभूती नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? ती पुढे म्हणाली, एक गोष्ट स्पष्ट सांगते, मला तुमच्याकडून काहीच नको. ना सहानुभूती, ना हमदर्दी, ना तुमचं प्रेम. आता तुम्ही जाऊ शकता. हे बोलून ती शांत उभी राहिली. सम्राट शांतपणे तिचं सगळं ऐकत राहिला. मग तो अजून थोडा तिच्या जवळ गेला. मान्य आहे, तुला माझ्यावर अजून विश्वास नाही. तुझा रागही योग्य आहे, पण मी प्रयत्न करेल तुला माझ्या प्रेमावर विश्वास वाटेल असा. सुहाणी काहीच बोलली नाही. सम्राट तिचा हात पकडत म्हणाला, ठीक आहे, काही बोलू नकोस, पण किमान माझ्यासोबत परत चल. सुहाणी मागे हात घेत म्हणाली, मला कुठेही जायचं नाही आणि तुमच्यासोबत तर अजिबात नाही. आता सम्राटचा संयम सुटू लागला होता.
तो पटकन तिच्या जवळ गेला आणि तिचा हात पकडून तिला आपल्या दिशेने वळवत म्हणाला, सरळ सांग, येशील का नाही? सुहाणीही रागाने म्हणाली, नाही येणार. काय करणार तुम्ही? सम्राट म्हणाला, माझा राग वाढवू नकोस, नाहीतर. ती मध्येच म्हणाली, नाहीतर काय? ती कमरेवर हात ठेवून उभी राहिली. ते ऐकून सम्राटच्या चेहऱ्यावर खट्टाळ स्माईल येते. तो तिच्या अगदी जवळ येत म्हणतो, नाहीतर तुला उचलून घेऊन जाईन. असं म्हणत त्याने एक डोळा मारला. त्याच्या या वागण्याने सुहाणी आधी थोडी थबकली आणि मग पोट धरून हसायला लागली आणि हसत हसत म्हणाली, काय? मला उचलून नेणार? सम्राट सूर्यवंशी सगळ्यांसमोर मला उचलून नेणार? नो वे. ती त्याचा नाक हलकेच ओढत म्हणाली, असं केलं तर तुमची इज्जत नाही का जाणार मिस्टर सूर्यवंशी? सम्राटच्या चेहऱ्यावर हलकीशी स्माईल आली. त्याने एका झटक्यात सुहाणीला कमरेपासून पकडत आपल्या जवळ ओढलं. असं आहे का मिसेस सूर्यवंशी? मला चॅलेंज खूप आवडतात. असं म्हणत त्याने सरळ तिला आपल्या हातात उचललं आणि खोलीबाहेर चालू लागला. हे पाहून सुहाणीचे डोळे आश्चर्याने मोठे झाले. सम्राट असं काही करेल याची तिने अजिबात कल्पनाही केली नव्हती. ती त्याच्या छातीवर हलकेच मारत म्हणाली, वेडे झाले आहात का तुम्ही? मला खाली उतरवा. ओ गॉड, मी तुमच्याशी बोलते. ऐकू येतंय का? मला खाली उतरवा. ती छटपटत होती. तिच्या मनात एकच विचार होता की कोणी पाहिलं तर काय म्हणेल, पण त्याच्या अगदी उलट सम्राटच्या चेहऱ्यावर शांतता होती आणि मोठीशी स्माईल, जी फार कमी वेळा दिसायची. आता त्याला काहीच फरक पडत नव्हता. कोण काय विचार करेल, काय बोलेल, कारण तो पूर्णपणे सुहाणीच्या रंगात रंगला होता. सुहाणी अजूनही त्याच्या छातीवर मारत म्हणाली, मी सांगते ना, मला खाली उतरवा. पण तिच्या नाजूक हातांचा त्याच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. तो तिच्याकडे पाहत म्हणाला, पहिलेच नीट माझ्यासोबत आली असतीस तर हे सगळं झालंच नसतं. आता तुला माझ्यासोबत असंच यावं लागेल. आज सम्राट तिला एका मागोमाग एक धक्के देत होता. ती काही बोलायला तोंड उघडते तेवढ्यात सम्राट म्हणाला, आता जर एक शब्द जरी बोललीस ना तर तुझे ओठ माझ्या ओठांनी बंद करीन. हे ऐकताच सुहाणीने लगेच स्वतःच्या ओठांवर हात ठेवला. तिचं हृदय जोरात धडधडू लागलं. तिच्या या कृतीवर सम्राटला हसू येत होतं. सुहानी मनात म्हणाली, हे देवा, हा वेडा झाला आहे की मीच वेडी झाले. सम्राट तिला उचलून जिना उतरू लागला. खाली हॉलमध्ये सुहाणीचे आई बाबा आणि आजी सम्राटची वाट पाहत बसले होते. त्यांची नजर जशी त्या दोघांवर पडली तसे तेही थबकले. हे काय चाललंय? आजी म्हणाल्या. सुहाणीची आई म्हणाली, काय माहीत आई, जावई बापू वेडे झालेत की आपणच काहीतरी चुकीचं बघतोय. सुहाणीची नजर जशी आपल्या घरच्यांवर पडली तशी ती लाजेने चूर झाली. तिने हळू आवाजात दात चावत म्हटलं, सगळे बघतायत, प्लीज खाली उतरवा. सम्राट शांतपणे म्हणाला, सॉरी मिसेस सूर्यवंशी, ते आता शक्य नाही. तो खाली आला. त्याची नजर तिघांवर गेली. ते अजूनही डोळे मोठे करून बघत होते, जणू काही भूत पाहिलंय. सम्राट त्यांच्याकडे पाहत म्हणाला, माझी बायको आहे, राग धरून इथे आली आहे. आता परत यायला तयार नाही म्हणून उचलून घेऊन चाललोय. मी काही चुकीचं तर करत नाही ना आजी? हे ऐकताच सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. सगळ्यांकडे पाहून सुहानी लाजेने अजूनच शहारली. तिने लगेच दोन्ही हातांनी आपला चेहरा झाकला. सम्राटला तिची ही अदा पाहून इतकं प्रेम दाटून आलं की त्याला वाटलं सगळं विसरून लगेच तिला आपल्या मिठीत घ्यावं. पण त्याने स्वतःला सावरलं. सगळ्यांना बाय म्हणत तो बाहेर पडला आणि थेट गाडीत बसला. गाडीत बसल्यावरच सुहाणीने चेहऱ्यावरचे हात काढले. ती रागाने त्याच्याकडे बघत म्हणाली, खूप वाईट आहात तुम्ही. सम्राट गाडी स्टार्ट करत म्हणाला, आता जसा आहे तुझाच आहे. त्याचे हे शब्द सुहाणीला गप्प करण्यासाठी पुरेसे होते. तिने लगेच चेहरा दुसऱ्या बाजूला वळवला. तिच्या मनात एक वेगळीच भावना जागी झाली. हृदय जोरात धडधडू लागलं. आता जसा आहे तुझाच आहे, हे शब्द अजूनही तिच्या कानात घुमत होते. नको असूनही तिच्या ओठांवर हलकीशी स्माईल आली. सम्राटने गाडी सुरू केली आणि दोघं घरी निघाले. संपूर्ण रस्ताभर सुहाणी चेहरा वळवूनच बसली होती. दुसऱ्या बाजूला ना अनुजाला झोप येत होती ना राघवला. राघव आपल्या खोलीत इकडून तिकडे फिरत म्हणाला, कमाल आहे, 4-5 दिवस झाले ना अनुजा आली ना त्यांचा फोन.
हीच गोष्ट त्याला सतावत होती. काय झालं असेल? फोन का नाही केला? कदाचित व्यस्त असतील किंवा तब्येत. हा विचार येताच तो स्वतःला थांबवू शकला नाही. वेळ न बघताच त्याने अनुजाला फोन लावला. अनुजाही झोपली नव्हती. राघवचा नंबर पाहताच ती मनात म्हणाली, राघवजींचा फोन या वेळेला? सिया ठीक तर आहे ना? तिने लगेच फोन उचलत विचारलं, हॅलो राघवजी, तुम्ही या वेळेवर फोन केला? सिया ठीक आहे ना? राघव तिच्या आवाजातला काळजीचा सूर ऐकून हसला. त्याच्या मनात तिच्याबद्दल सन्मान आणि प्रेम अजूनच वाढलं. तो म्हणाला, कमाल आहे. हाच प्रश्न मी तुम्हाला विचारणार होतो की तुम्ही ठीक आहात ना? इतके दिवस ना तुम्ही आलात ना फोन केला. अनुजा म्हणाली, हो मी ठीक आहे. थोडी बिझी होते. मलाही सियाला भेटायचं होतं. उद्या संध्याकाळी येईन मी. इतकं बोलून तिने फोन ठेवला. पण इकडे राघव आनंदाने फुलून गेला. तो खुश होत म्हणाला, अनुजा, सियासोबत आता मीही तुमच्यावर फिदा झालो आहे. तुमच्याशिवाय राहवत नाही. उद्या मी तुम्हाला माझ्या मनातलं सगळं सांगणारच. हे म्हणत तो बेडवर आडवा झाला आणि अनुजाच्या विचारातच झोपून गेला. इकडे सम्राट सुहाणीला घेऊन घरी येत होता. नेहमी शांत राहणारा सम्राट आज सतत काही ना काही बोलत होता. पण सुहाणी त्याच्या एकाही प्रश्नाचं उत्तर देत नव्हती. ती फक्त चेहरा वळवून बसली होती. थोड्याच वेळात ते घरी पोचले. जरी सुहाणी रागात होती तरी तिच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. सम्राट सोबत असल्याचा आनंद स्पष्ट दिसत होता. सम्राटने गाडी थांबवली. रात्र खूप झाली होती, त्यामुळे घरातले सगळे झोपले होते. तो गाडीतून खाली उतरला. सुहाणीही उतरली आणि काही न बोलता पुढे निघाली. सम्राट तिच्या मागे जात म्हणाला, अरे माझं ऐक तरी. असं म्हणत त्याने तिचा हात धरला. आज तर तो तिला सतत धक्के देत होता. सुहाणीचे गाल गुलाबी झाले. ती पटकन हात सोडवत म्हणाली, मला खूप झोप येत आहे. इतकं बोलून ती पटकन आपल्या खोलीकडे धावत गेली. सम्राट तिच्याकडे पाहत मनात म्हणाला, मला असं का वाटते ही आता माझ्यापासून पळते? पुढच्या क्षणी त्याला जाणवलं, ओ गॉड, किती वेडं-वाकडं विचार करते ही. काहीही मनात आणते ही पागल मुलगी. स्वतःशीच बोलत तोही आपल्या खोलीकडे निघाला. सुहाणी बेडच्या एका कोपऱ्यात लेटली होती. सम्राट येत असल्याचा आवाज ऐकताच ती पटकन सरळ झोपली आणि डोळे मिटून घेतले. पण तिचं हृदय मात्र जोरजोरात धडधडत होतं. हे पाहून सम्राटच्या चेहऱ्यावर मोठीशी स्माईल आली. तो मनात म्हणाला, खूप त्रास दिलायस तू मला, आता माझी पाळी. असं म्हणत तो हळूहळू तिच्याकडे जाऊ लागला. सुहाणीलाही त्याची चाहूल लागली. सम्राट जवळ येताना पाहून तिची धडधड अजून वाढली. देवा, हे माझ्याकडे काय येत आहेत? आता काय करणार आहेत? या विचारानेच तिचा श्वास जड झाला. क्षणातच तिला जाणवलं, सम्राट तिच्या खूप जवळ उभा आहे. इतक्या जवळ की त्याच्या गरम श्वासांचा स्पर्श तिला चेहऱ्यावर जाणवत होता. सुहानीने डोळे अजून घट्ट मिटून घेतले. सम्राट पूर्णपणे तिला चिडवण्याच्या मूडमध्ये होता. तो तिच्या अगदी जवळ येत म्हणाला, मला माहीत आहे तू झोपल्याचं नाटक करतेस मिसेस सूर्यवंशी. सुहाणी काहीच बोलली नाही. सम्राटची जवळीक तिची अवस्था खराब करत होती. चादरीवरची तिची पकड अजूनच घट्ट झाली. सम्राट तिच्या कानाजवळ येत हळू आवाजात म्हणाला, घाबरू नकोस, मजाक करतोय. तुझ्या परवानगीशिवाय काही करणार नाही. मला माहीत आहे अजून तुला माझ्या प्रेमावर विश्वास बसत नाहीये. काही हरकत नाही, मी वाट पाहीन. इतकं बोलून त्याने तिच्या कपाळावर हळूच किस केलं. तेवढंच पुरेसं होतं सुहाणीला त्याच्या प्रेमाची जाणीव करून देण्यासाठी. तिचे गाल गुलाबी झाले. सम्राट मागे सरकला आणि म्हणाला, गुड नाईट मिसेस सूर्यवंशी. असं म्हणत तो स्टडी रूममध्ये गेला. दरवाजा बंद होता. सुहानीने डोळे उघडले. सम्राटचा स्पर्श अजूनही तिच्या भोवती असल्यासारखं तिला जाणवत होतं. तिचा हात आपोआप आपल्या कपाळावर गेला. त्याचे शब्द तिच्या कानात घुमू लागले, घाबरू नकोस, तुझ्या परवानगीशिवाय काहीही करणार नाही. त्या शब्दांनी तिच्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. तिच्या चेहऱ्यावर मोठीशी स्माईल आली. ती पटकन दुसऱ्या बाजूला वळून झोपली आणि सम्राटच्या विचारात हरवून गेली. इकडे आज सम्राटही हसत होता. तो स्टडी रूममध्ये सोफ्यावर पडून सुहाणीच्या विचारात हरवला होता आणि मग हळूहळू दोघेही झोपेच्या अधीन गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी उशिरा झोपल्यामुळे सम्राट आणि सुहाणी अजून उठले नव्हते. इकडे राघव सियाला शाळेत सोडायला निघाला होता.
तो सियाला घेऊन गाडीतून खाली उतरतो तेवढ्या त्याला समोर अनुजा दिसली. ती सियाचीच वाट पाहत उभी होती. राघव आणि सिया दोघांची नजर जशी अनुजावर पडली तसे दोघांचे चेहरे आनंदाने उजळले. सिया तर लगेच राघवचा हात सोडून धावत अनुजाकडे गेली. अनुजानेही तिला अगदी आईसारखं मिठीत घेतलं आणि तिला उचलून घेतलं. सिया तिच्या गळ्यात हात घालत म्हणाली, आंटी तुम्ही कुठे होतात? मी तुम्हाला खूप मिस केलं. तुम्ही मला भेटायला का नाही आलात? ती अजूनही लहान लहान तक्रारी करत होती. राघव दोघींकडे पाहत फक्त हसत होता. मग अनुजाने आपल्या पर्समधून 2 चॉकलेट काढून सियाला दिले आणि म्हणाली, सॉरी बेटा, पण आता वचन देते आंटी तुला रोज भेटायला येईल. राघव हसत म्हणाला, थँक गॉड तुम्ही आलात. आज तर ही खूप त्रास देत होती. म्हणत होती आधी आंटीला भेटणार नाहीतर शाळेत जाणार नाही. अनुजा हसत म्हणाली, सिया पप्पांना असा त्रास नाही द्यायचा बरं का. आता आज जा. सिया शाळेत गेली. अनुजा तिला हसत हात हलवत निरोप देत होती. राघव तिच्या बाजूला उभा राहत म्हणाला, तुम्हाला काही जादू येते का? इतक्या सहज तिला सांभाळता तुम्ही. अनुजा हसत म्हणाली, तुम्हीही ना काहीही बोलता. ती पुढे म्हणाली, अरे हो, काल तुम्ही म्हणाला होतात ना काही बोलायचं आहे. राघव मनात म्हणाला, हीच योग्य वेळ आहे. मग त्याने अनुजाकडे पाहून म्हटलं, चला तिकडे बसून बोलूया. दोघं समोरच्या पार्कमध्ये गेले. राघवचं हृदय जोरात धडधडत होतं. अनुजा एका बाकावर बसली आणि म्हणाली, हां बोला. राघवने एक खोल श्वास घेतला आणि थोडं दूर बसला. मग त्याने बोलायला सुरुवात केली. तुम्ही बरोबर म्हणालात. सियाला आईची गरज आहे आणि प्रत्येक सावत्र आई वाईट नसते. मला सियासाठी आई मिळाली आहे जी तिला खूप प्रेम करते. हे ऐकून अनुजा आनंदाने म्हणाली, खरंच? वा, ही तर खूप छान गोष्ट आहे. सियाला आई मिळेल आणि तुम्हालाही एक जीवनसाथी. मला कधी भेटवणार तिला? राघवने अचानक तिचा हात धरत म्हटलं, तूच आहेस ती. हे ऐकताच अनुजा दचकली. तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला. तिने लगेच हात मागे घेतला. राघव तिच्याबद्दल बोलतोय असं तिने कधीच विचार केला नव्हता. राघवला पुढे अजून काही बोलायचं होतं की त्याला फक्त सियासाठी आई नाही तर स्वतःसाठीही जीवनसाथी हवी आहे आणि तो तिच्यावर प्रेम करतो. पण त्याआधीच अनुजा म्हणाली, हे शक्य नाही असं म्हणत ती उठली आणि तिथून निघून जाऊ लागली. तिच्या या उत्तराने राघवही हैराण झाला आणि लगेच तिच्या मागे गेला. इकडे सम्राट उठला होता. तो स्टडी रूममधून बाहेर आला आणि त्याची नजर थेट बेडवर झोपलेल्या सुहानीवर गेली. ती इतकी शांत झोपली होती जणू एखादी भावलीच. तिच्या केशांची एक बट तिच्या चेहऱ्यावर पडली होती आणि ती सम्राटला तिच्याकडे खेचत होती. तितक्यात त्याची नजर टेबलवर ठेवलेल्या गुलाबाच्या बुकेकडे आणि चॉकलेटच्या बॉक्सकडे गेली जे तो काल रात्री सुहानीला देण्यासाठी घेऊन आला होता. त्याने त्या दोन्ही गोष्टी उचलल्या आणि हळूच सुहानीजवळ जाऊन बसला. त्याचवेळी सुहानीलाही जाग आली आणि तिला सम्राट जवळ असल्याचा भास झाला. म्हणून तिने डोळे उघडले नाही. ती झोपेचं नाटक करत तशीच पडून राहिली. सम्राट हळूच तिच्या अजून जवळ गेला. त्या दोन्ही गोष्टी तिच्या बाजूला ठेवत तो म्हणाला, हे मी तुझ्यासाठी आणलं होतं. वाटलं होतं माझ्या प्रेमाची कबुली देताना तुला देईन, पण तसं झालं नाही. तो पुढे म्हणाला, मला माहीत नाही काय बरोबर आहे काय चूक, पण एक सत्य आहे. एकेकाळी मी अनुजावर खूप प्रेम केलं होतं, पण तिने माझ्या प्रेमाचा मजाक उडवला आणि मला सोडून गेली. त्यानंतर तर जणू मी जगणंच विसरलो. प्रेम या शब्दाचाच तिरस्कार वाटायला लागला. थोडं थांबून तो पुन्हा म्हणाला, पण तू तू मला बदलून टाकला आहेस. तुझ्या निस्वार्थ प्रेमासमोर मी हरलो. तो 2 क्षण शांत झाला. डोळे मिटून पडलेली सुहानी त्याच्या प्रत्येक शब्दामधल्या वेदना, त्याचा भूतकाळ सगळं अनुभवत होती. तिचं मन म्हणत होतं आत्ताच उठून त्याला मिठीत घ्यावं, पण ती तशीच शांत राहिली. सम्राट पुन्हा बोलू लागला, मला माहीत आहे सगळी चूक माझीच आहे. मी तुझ्यावर विनाकारण राग काढला, खूप काही बोललो, कधी जाणून बुजून कधी नकळत तुझं मन दुखावलं. प्रत्येक वेळी मी तुझ्यापासून पळत राहिलो, तुझ्या प्रेमापासून पळत राहिलो. तो हलक्या आवाजात म्हणाला, पण आता नाही. आता मला थांबायचं आहे. तुझ्या प्रेमात जगायचं आहे. मी तसा नाही जो मोठमोठ्या गोष्टी करेल, चंद्र तारे तोडून आणण्याचे खोटे वादे करेल. पण एक वचन देतो,
आजपासून हा सम्राट सूर्यवंशी फक्त तुझा आहे आणि फक्त तुझाच राहील. माझा भूतकाळ आपल्या वर्तमानावर कधीच हावी होणार नाही. असं म्हणत त्याने हळूच तिच्या कपाळावर किस केलं आणि हलक्या आवाजात म्हणाला, आय लव्ह यू, आय रिअली लव्ह यू. सम्राटच्या त्या प्रेमळ शब्दांनी सुहाणी पूर्णपणे भारावून गेली. तिच्या अंगावर शहारे आले, मन भरून आलं, पण तरीही ती स्वतःला सावरत तशी शांत पडून राहिली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.